हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पायनॅपलचा शिरा. वाव, किती छान झाला आहे. मस्त मऊ असा, कमी साहित्यात झटपट होणारा, खायला एकदम टेस्टी वेगळी काहीतरी चव आहे. चला तर मग आपण पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, पाऊण वाटी तूप. इथे काजू बदामचे काप करून घेतलेले आहेत, पिस्त्याचेही काप करून घेतलेले आहेत. इथे मी येलो फूड कलर घेतलेला आहे. कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घेऊ शकता डार्क कलर येण्यासाठी. अर्धा वाटी पायनॅपल क्रश घेतलेला आहे आणि पायनॅपल इसेन्स. इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तूप घालून घेतले. तूप छान गरम झालेलं आहे, त्यात आपण रवा घालून घेणार आहोत आणि तुपावरती छान असं खरपूस रंगावरती भाजून घेणार आहोत. इथे आपण रवा मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनची घंटी प्रेस करायला विसरू नका, की जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत सर्वात प्रथम येतील. इथे मी पातेल्यात 3 वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यामुळे 1 वाटीच्या 3 पट पाणी घेणार आहोत. म्हणजेच 1 वाटीला 3 वाटी पाणी घेणार आहोत, जेणेकरून की रवा छान शिजला जाईल, म्हणजे तो मऊ असा होईल. तुपामध्ये आता रवा छान फुलून आलेला आहे, म्हणजे आपला रवा आता भाजलेला आहे छान. चला तर मग आता रवा भाजत आलेला आहे, त्यातच आपण काजू बदाम आणि पिस्त्याचे काप तुपावरती छान भाजून घेणार आहोत, जेणेकरून त्याला तुपाचा स्वाद लागेल आणि ते शिऱ्यामध्ये खायला असे क्रंची लागतात. आता सर्व मिश्रण छान भाजून झालेलं आहे. आपण आता त्यात पाणी टाकून घेणार आहोत. पाणी थोडं थोडं घालायचं आहे, जेणेकरून हातावरती ओढणार नाही. पूर्ण 3 वाट्या पाणी लागणार आहे आपल्याला. इथे मोठा रवा आहे, त्यामुळे आपल्याला पाणी घालणे भरपूर गरजेचे आहे. मिश्रण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच आपण आता येलो फूड कलर घालणार आहे, तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण कलरमुळे दिसायला छान दिसतो शिरा. छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकण ठेवून त्याची 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. चला तर मग 5 मिनटं झालेले आहेत. शिऱ्यात पाणी छान मुरलेलं आहे, त्यात आपण आता पायनॅपलचा क्रश घालून घेणार आहोत. पायनॅपलचा क्रश छान मिक्स करायचा आणि त्यातच आपण आता 1 वाटी साखर घालणार आहोत. साखरेचे प्रमाण आपल्याला आवडेल असे घालावे, कारण पायनॅपलचा क्रश हा गोड असतो, त्यामुळे साखर अंदाजे आपल्या आवडीनुसार घालावे. शक्यतो 1 वाटी साखर लागेल, पण जर आपल्याला कमी गोड आवडत असेल तर आपण कमी साखर घातली तरी चालेल. साखर आणि क्रश छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान त्याला वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ काढली की त्यात आपण 5-6 थेंब पायनॅपल इसेन्सचे घालणार आहोत. हे मिश्रण आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा 5 मिनटं वाफ काढून गॅस बंद करायचा आहे. चला तर मग तयार आहे आपला पायनॅपलचा शिरा. वाव, मस्त वास येत आहे शिऱ्याचा, पाहता क्षणी खावासा वाटणारा. चला तर मग तुम्हीही ट्राय करा माझी ही रेसिपी पायनॅपलचा शिरा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.